नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हसत खेळत केमिस्ट्री लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण या ठिकाणी नवीन पद्धतीने किंवा वेगळ्या पद्धतीने ॲटॉमिक स्ट्रक्चर कसा असतो, इलेक्ट्रॉन कसे रिव्हॉल्व होत असतात आणि त्या ठिकाणी फर्स्ट ऑर्बिट मध्ये किती इलेक्ट्रॉन, सेकंड ऑर्बिट मध्ये किती इलेक्ट्रॉन, अशा कशा पद्धतीने इलेक्ट्रॉन पुढच्या ऑर्बिट मध्ये जात असतात आणि इलेक्ट्रॉन कशा पद्धतीने प्रेझेंट असतात, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओ मध्ये घेणार आहोत। तर या ठिकाणी फर्स्ट आहे हायड्रोजन। द नेम ऑफ द एलिमेंट इज अ hydrogen. Then the symbol of element is H, म्हणजे हायड्रोजनचा सिंबल H आहे। atomic number of hydrogen is 1 and the atomic mass number of hydrogen is 1.0079 and electronic configuration is 1s1। तर या ठिकाणी आपण काय, तर हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर त्या ठिकाणी 1 आहे, मास नंबर 1.0079 आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s1, म्हणजेच या ठिकाणी काय एक ॲटॉमिक नंबर असल्यामुळे इलेक्ट्रॉन एकच प्रेझेंट असणार आहे, एकच इलेक्ट्रॉन प्रेझेंट असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल की या ठिकाणी जे आहे द नेम ऑफ द एलिमेंट इज द हेलियम अँड द सिम्बॉल ऑफ एलिमेंट इज Hg। ॲटॉमिक नंबर ऑफ हेलियम इज 2 and the atomic mass number of helium is 4.0026 and the electronic configuration is 1s2। म्हणजे या ठिकाणी 2 इलेक्ट्रॉन प्रेझेंट असल्यामुळे त्या ठिकाणी त्याचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय असणार आहे, 1s2, means 2 electrons are present in a helium atom और एलिमेंट। तर या ठिकाणी 2 इलेक्ट्रॉन फर्स्ट ऑर्बिट मध्ये 2 इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहेत, म्हणजे हेलियम हा नोबेल गॅसेसचा फर्स्ट मेंबर आहे आणि या ठिकाणी त्याच्या आउटर मोस्ट ऑर्बिट मध्ये 2च इलेक्ट्रॉन असतात आणि 2 इलेक्ट्रॉन फुलफिल आहेत, म्हणून या ठिकाणी याला काय म्हणलेलं आहे, नोबेल गॅस एलिमेंट असं म्हणलेलं आहे। नेक्स्ट थर्ड वन, द नेम ऑफ द एलिमेंट इज अ lithium and the symbol of element is Li and the atomic number of lithium is 3। atomic number किती आहे, 3। then atomic mass number of lithium is 6.941 and electronic configuration is 1s2 2s1, means first orbit contains the 2 electrons and the second orbit contains the 1 electron। म्हणजे पहिल्या ऑर्बिट मध्ये मॅक्सिमम 2 इलेक्ट्रॉन असतात, 2 आलेले आहेत, त्यानंतर उरलेला इलेक्ट्रॉन पुढच्या ऑर्बिट मध्ये जातो, म्हणजेच एक इलेक्ट्रॉन उरलेला दुसऱ्या ऑर्बिट मध्ये या ठिकाणी आपल्याला रिव्हॉल्व होत असते वेळेस दिसत आहे। अँड द सेंटर कंटेन्स द प्रोटॉन्स अँड न्यूट्रॉन्स। द ॲटॉमिक सेंटर कंटेन्स द प्रोटॉन्स अँड न्यूट्रॉन्स, मीन्स इट इज ऑल्सो नोन ॲज अ न्यूक्लियस। न्यूक्लियस ज्याला म्हणतो आपण ॲटमचा, त्या ठिकाणी काय असतात, प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स। त्या ठिकाणी प्रोटॉन्स न्यूट्रॉन्स सेंटरला असतात न्यूक्लियस मध्ये आणि त्यानंतर त्याच्या भोवती काय इलेक्ट्रॉन फिरत असतात। तर या ठिकाणी आपल्याला दाखवलेलं आहे फर्स्ट ऑर्बिट मध्ये 2 इलेक्ट्रॉन, सेकंड ऑर्बिट मध्ये 1 इलेक्ट्रॉन फिरत असते। नेक्स्ट वन, द फोर्थ वन, the name of the element is beryllium and the symbol of beryllium is Be। atomic number of beryllium is 4। त्या ठिकाणी atomic number किती आहे, 4 and the atomic mass number of beryllium is 9.0122 and electronic configuration is 1s2 2 and 2s2 तर त्या ठिकाणी फर्स्ट ऑर्बिट मध्ये 2 मॅक्झिमम इलेक्ट्रॉन असतात, 2 आलेले आहेत, उरलेले 2 इलेक्ट्रॉन काय होतात, सेकंड ऑर्बिट मध्ये जातात। त्या ठिकाणी 2s2 म्हणजे 2s मध्ये सेकंड s मध्ये दाखवलेले आहे, म्हणजे या ठिकाणी काय 2 इलेक्ट्रॉन फर्स्ट ऑर्बिट मध्ये आहेत आणि उरलेले 2 इलेक्ट्रॉन सेकंड ऑर्बिट मध्ये या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे। फिफ्थ वन मध्ये काय, द ॲटम नेम ऑफ द एलिमेंट इज अ boron। atomic number is symbol is the B and the atomic number of boron is 5। त्या ठिकाणी atomic number किती आहे, 5 and atomic mass number of boron is 10.811 and electronic configuration 1s2 2s2 3s1 झालेला आहे। या ठिकाणी 2p1 म्हणजे फर्स्ट ऑर्बिट कंटेन्स द 2 इलेक्ट्रॉन, सेकंड ऑर्बिट कंटेन्स 3 इलेक्ट्रॉन। तर या ठिकाणी 2 इलेक्ट्रॉन आहेत आणि या ठिकाणी उरलेले 3 इलेक्ट्रॉन काय होत आहेत, रिव्हॉल्व होत आहेत। तर या ठिकाणी आपण हे पाहू पण शकतो। तर या ठिकाणी काय फर्स्ट ऑर्बिट कंटेन्स द 2 इलेक्ट्रॉन, सेकंड ऑर्बिट कंटेन्स द 3 इलेक्ट्रॉन्स। नेक्स्ट सिक्स्थ वन, द नेम ऑफ द एलिमेंट इज अ कार्बन। तर त्या ठिकाणी एलिमेंटचं नाव काय, कार्बन अँड द सिम्बॉल ऑफ कार्बन इज C अँड द ॲटॉमिक नंबर ऑफ कार्बन इज 6 अँड
the atomic mass number of carbon is 12.0107 and electronic configuration is 1s2 2s2 2p2, means first orbit contains the 2 electron and second orbit contains the remaining 4 electrons, means first orbit is fulfilled and second orbit has 4 electrons and it required to complete a 4 electron. तर या ठिकाणी 4 इलेक्ट्रॉन आहेत आणि कंप्लीट होण्यासाठी काय 4 इलेक्ट्रॉन लागत असतात. म्हणून या ठिकाणी कार्बन काय करतो कोव्हॅलंट बॉन्ड फॉर्म करत असतो. मीन्स इट हॅज ए 4 इलेक्ट्रॉन, इट डू नॉट डोनेट और एक्सेप्ट द इलेक्ट्रॉन. या ठिकाणी इलेक्ट्रॉन डोनेट पण करत नाही, एक्सेप्ट पण करत नाही, बट इट कॅन शेअर द इलेक्ट्रॉन्स विथ ए अदर atoms, म्हणजे दुसऱ्या ॲटम सोबत इलेक्ट्रॉन शेअर करतो अँड दे फॉर्म ए बॉन्ड. दॅट बॉन्ड इज कॉल्ड कोव्हॅलंट बॉन्ड. त्याच बॉन्डला आपण काय म्हणतो कोव्हॅलंट बॉन्ड म्हणतो. नेक्स्ट वन इज द सेवंथ. Then name of the element is nitrogen and the symbol of nitrogen is N and the atomic number of nitrogen is 7 and the atomic mass number of nitrogen is 14.0067 and electronic configuration is 1s2 2s2 2p3, means first orbit contains the 2 electron and second orbit contains the remaining 5 electrons. And here the electrons revolves around the nucleus. Next one, the name of the element is a oxygen and the symbol of oxygen is O and the atomic number of oxygen is 8 and the atomic mass number of oxygen is 15.9994 and electronic configuration is 1s2 2s2 2p4, means first orbit 2 electron and second orbit 6 electrons are revolving around the nucleus. म्हणजे प्रत्येक ऑर्बिट मध्ये जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढेच इलेक्ट्रॉन त्या ठिकाणी प्रेझेंट असतात. उरलेले इलेक्ट्रॉन पुढच्या ऑर्बिट मध्ये काय होत असतात मूव्ह होत असतात किंवा ट्रान्सफर होत असतात. तर या ठिकाणी नेक्स्ट वन, द name of the element is a fluorine. The symbol of element is the F and the atomic number of fluorine is 9 and the atomic mass number of fluorine is the 18.9984 and electronic configuration of fluorine is 1s2 2s2 2p5, means first orbit contains the 2 electrons and the second orbit contains the 7 electrons, means 1 electron is required to complete the outermost orbit. ह्याच्या ठिकाणी काय एक इलेक्ट्रॉन ह्याचा outermost orbit complete होण्यासाठी लागत असतो. Next one is the neon. The name of the element is a neon and the atomic number of element is the 10 and the symbol is Ne and atomic mass number of neon is 20.1797 and electronic configuration is 1s2 2s2 2p6, means first orbit has 2 electron, it means first orbit is completed and the next one second orbit has 8 electrons and it is also completed, means as a second orbit सुद्धा complete आहे आणि first orbit सुद्धा काय आहे complete आहे. The next one is the name of element is sodium and the symbol of sodium is Na and the atomic number of sodium is 11 and atomic mass number of sodium is 22.9897 and electronic configuration is 1s2 2s2 2p6 3s1, means first orbit require 2 electron and first orbit is completed, second orbit require 8 electron and it is also completed, म्हणजे फर्स्ट ऑर्बिट मध्ये 2 आहेत, सेकंड ऑर्बिट मध्ये 8 आहेत and remaining 1 electron is present in the 3s1, म्हणजे थर्ड ऑर्बिट मध्ये प्रेझेंट आहे. तर त्या ठिकाणी पहा फर्स्ट ऑर्बिट कंप्लीट आहे, सेकंड ऑर्बिट कंप्लीट आहे. या ठिकाणी सोडियमला एक तर 7 इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करावे लागतील किंवा 1 इलेक्ट्रॉन डोनेट करावे लागेल. तर सोडियम काय करत असतो इझिली 1 इलेक्ट्रॉन डोनेट करतो आणि त्याच्यावरती जेव्हा 1 इलेक्ट्रॉन डोनेट करतो त्यावरती त्या +1 चार्ज येत असतो. तर अशा पद्धतीने काय इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन
असतं आणि या ठिकाणी इलेक्ट्रॉन्स फर्स्ट ऑर्बिट, सेकंड ऑर्बिटमध्ये आणि थर्ड ऑर्बिटमध्ये ज्यावेळेस फर्स्ट सेकंड ऑर्बिट कंप्लीट होतील त्यावेळेस रिमेनिंग इलेक्ट्रॉन काय होत असतात, थर्ड ऑर्बिटमध्ये ट्रान्सफर होत असतात. नेक्स्ट, the name of the element is a magnesium and the symbol of magnesium is Mg and the atomic number of magnesium is 12 and the atomic mass number of magnesium is 24.305 and the electronic configuration is 1s2 2s2 2p6 3s2 तर या ठिकाणी फर्स्ट ऑर्बिटमध्ये 2 इलेक्ट्रॉन, सेकंड ऑर्बिटमध्ये 8 इलेक्ट्रॉन आलेले आहेत आणि थर्ड ऑर्बिटमध्ये 2 इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहेत. तर त्या ठिकाणी बघा फर्स्ट ऑर्बिट कंप्लीट आहे, सेकंड ऑर्बिट कंप्लीट आहे, त्यानंतर म्हणजे फर्स्ट ऑर्बिट डुप्लेट कंप्लीट आहे, सेकंड ऑर्बिट ऑक्टेट कंप्लीट आहे आणि थर्ड ऑर्बिटमध्ये 2 इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहेत. एक तर त्याला 6 इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करावं लागेल किंवा 2 इलेक्ट्रॉन डोनेट करावं लागेल. म्हणून मॅग्नेशियम काय करत असतो, नेहमी 2 इलेक्ट्रॉन काय करत असतो, ट्रान्सफर करत असतो किंवा डोनेट करत असतो. त्यावरती Mg डाय पॉझिटिव्ह चार्ज येत असतो. Next one, the aluminium. Aluminium, the name of the element is the aluminium and the symbol of aluminium is Al and the atomic number of aluminium is 13 and the atomic mass number of aluminium is 26.9815 and the electronic configuration is 1s2 2s2 2p6 3s2 3p1 म्हणजे फर्स्ट ऑर्बिटमध्ये 2 इलेक्ट्रॉन, सेकंड ऑर्बिटमध्ये 8 इलेक्ट्रॉन आणि उरलेले 3 इलेक्ट्रॉन जे आहेत ते थर्ड ऑर्बिटमध्ये प्रेझेंट आहेत. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी 1 2 3 3 इलेक्ट्रॉन्स आर रिव्हॉल्विंग अराउंड द न्यूक्लियस अँड इन ए लास्ट ऑर्बिट. लास्ट ऑर्बिटमध्ये काय 3च इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहेत. या ठिकाणी अल्युमिनियम काय करतो, एक तर त्याला 5 इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करावे लागतील किंवा 3 इलेक्ट्रॉन द्यावे लागतील. इझिली अल्युमिनियम काय करतो, 3 electron can donate the aluminum and it acquires a tri-positive charge. Next one is the silicon. Silicon, the name of the element is a silicon and the symbol of silicon is Si and the atomic number of silicon is 14 and the atomic mass number of silicon is 28.0855 and electronic configuration of silicon is 1s2 2s2 2p6 3s2 3p2 म्हणजेच फर्स्ट ऑर्बिट कंप्लीट 2 इलेक्ट्रॉन, सेकंड ऑर्बिट कंप्लीट 8 इलेक्ट्रॉन अँड फोर्थ थर्ड ऑर्बिट कंटेन्स दी 4 इलेक्ट्रॉन्स आणि त्या ठिकाणी काय शेवटच्या ऑर्बिटमध्ये 4 इलेक्ट्रॉन present आहेत and that are revolving, all electrons are revolving in the around the nucleus, but first orbit contains only 2 electrons and second orbit contains only 8 electrons and remaining electron will be transferred or moved on a third orbit or in a third orbit. Next, the name of element is a phosphorus and the symbol of phosphorus is the P and the atomic number of phosphorus is 15 and the atomic mass number of phosphorus is 30.9738 and electronic configuration means या ठिकाणी 1s2 2s2 2p6 3s2 3p3 means first orbit contains the 2 electrons, second orbit 8 electron and remaining 5 electrons are present in the third orbit and these are revolves around the न्यूक्लियस. तर या ठिकाणी फर्स्ट ऑर्बिटमध्ये 2, सेकंड ऑर्बिटमध्ये 8 आणि राहिलेले 5 इलेक्ट्रॉन जे आहेत ते शेवटच्या ऑर्बिटमध्ये प्रेझेंट आहेत. दॅट आर रिव्हॉल्व्स अराउंड द न्यूक्लियस. The name of element is a sulfur and the atomic symbol of sulfur is S and the atomic number of sulfur is 16 and the atomic mass number of sulfur is 32.065 and electronic configuration is 1s2 2s2 2p6 3s2 and 3p4 means the 6 electrons are present in the outermost orbit of the sulfur. Next, the name of the element is a chlorine and the symbol of chlorine is Cl and the atomic number of chlorine is 17 and the atomic mass number of chlorine is 35.453
and the electronic configuration is 1s2 2s2 2p6 3s2 3p5 means first orbit 2 electrons, second orbit 8 electrons and remaining 7 electrons are present in the third orbit. म्हणजे या ठिकाणी फर्स्ट ऑर्बिट मध्ये 2 इलेक्ट्रॉन, सेकंड ऑर्बिट मध्ये 8 आणि थर्ड ऑर्बिट मध्ये 7 इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहेत and that 7 electrons are revolves around the nucleus. All electrons revolves but that 7 electrons are present in the outermost orbit of the chlorine. Next, the name of the element is a argon and the symbol of argon is Ar and the atomic number of argon is 18 and the atomic mass number of argon is the 39.948 and the electronic configuration is 1s22 2s22 2p6 3s22 3p6 means first orbit complete, second orbit complete and third orbit also complete means it has 3 orbit and 3 are all fulfilled. म्हणजेच हा काय नोबेल गॅस आहे, थर्ड मेंबर ऑफ नोबेल गॅस एलिमेंट. हेलियम, निऑन, आर्गॉन. हेलियम मध्ये 2 इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहेत आउटरमोस्ट मध्ये आणि निऑन मध्ये 8 इलेक्ट्रॉन आहेत आणि आर्गॉन मध्ये सुद्धा 8 इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहेत मीन्स आउटरमोस्ट ऑर्बिट आर कंप्लीट ऑफ द हेलियम, निऑन, आर्गॉन and these elements are called नोबेल गॅस एलिमेंट्स. तर अशा पद्धतीने आपण ॲटम, सब ॲटम हे संपूर्ण माहिती घेतलेली आहे. त्या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन कुठं प्रेझेंट असतात, त्यानंतर त्या ठिकाणी न्यूक्लियस कशाला म्हणतात, इलेक्ट्रॉनिक रिजन कशाला म्हणतात, इलेक्ट्रॉन कुठं प्रेझेंट असतात, ही संपूर्ण माहिती आपण स्ट्रक्चर मार्फत आणि वेगळ्या पद्धतीने घेतलेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.